नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला वाईट नजर लागलेली असून कला विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत आहेत। अशातच काल अभिनेता भरत कांत व त्यांचे सहकारी त्रिलोक यांनी भीषण अपघातात आपला जीव गमावला होता। या बातमीला अवघे 24 तास उलटून जात नाहीत तोपर्यंत आणखी एका दिग्गज कलाकाराने अखेरचा श्वास घेतलेला आहे। पाहूया संपूर्ण बातमी। ज्येष्ठ अभिनेते मायकल पेनिंगटन यांचे नुकतेच निधन झालेले आहे। अभिनेते मायकल पेनिंगटन यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मन जिंकली होती। एकेकाळी सिनेविश्वात त्यांना लोकप्रिय अभिनेता म्हणून ओळखलं जायचं। मिळालेल्या माहितीनुसार अभिनेता मायकल यांनी वयाच्या 82व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला। त्यांनी अनेक चित्रपटात विविध भूमिका साकारलेल्या आहेत। त्यांच्या मृत्यूनंतर अभिनेता मायकल पेनिंगटन यांचे कुटुंब पोरके झालेले आहे। तेव्हा मित्रांनो, आपल्या तारांगण या मराठी यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते पेनिंगटन यांना भावपूर्ण श्रद्धांजली।